Subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news. मधील सेक्टर 42 येथील फार्म सोसायटीमध्ये कोणत्याही प्रकारचे सीसी नसताना, कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना लेखी नोटीस न देता काम चालू असल्याचे आरोप रहिवाशांनी केला असून मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागत असल्याचे रहिवाशांनी सांगितले. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांनी रहिवाशांचा विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा अशी विनंती माजी नगरसेविका स्वप्ना गावडे यांनी पत्रकारांशी संवाद साधत असताना केली आहे. प्रभाग क्रमांक 109 मधील सेक्टर 42 या ठिकाणी जे पाम सोसायटी आहे त्या ठिकाणी आता तुम्ही पाहिलं तर तिथे कोणत्याही प्रकारचे त्यांना सीसी नसताना, कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना इथे मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन चालू आहे. आजूबाजूच्या रहिवाशांचे तुम्ही आता मनोगत ऐकलं, त्यांची भावना ऐकलं, त्यांचे दुःख ऐकलं, कारण का त्यांना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथे त्रासाला सामोरे जावं लागत आहे. सद्यस्थितीमध्ये लहान मुलांची ऑनलाईन शाळा चालू आहे, ज्येष्ठ नागरिक घरी असतात, ह्याचा कोणताही विचार न करता इथे जे डेव्हलपर्स आहेत तसेच जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना विचार न करता ते म्हणतात आम्हाला कोणत्याही प्रकारची कॉन्ट्रॅक्टरचं असं म्हणणं आहे की आम्हाला कोणत्याही प्रकारचं नॉलेज नाही आहे किंवा डेव्हलपर्सने परवानगी घेतली असेल असं वल्बरली उत्तर त्यांच्याकडनं येत आहे. त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचे रायटिंगमध्ये लेटर्स दिले नाही आहेत. मला असं वाटतं या ठिकाणी ह्यांच्यासोबत नवी मुंबई महानगरपालिकेचे काही अधिकारी सामील असतील. मी आयुक्त साहेबांना या माध्यमातून विनंती करते की स्थानिक रहिवाशांची कळकळ ही लक्षात घेता योग्यता तुम्ही निर्णय घ्याल, योग्य ते न्याय द्याल इथे स्थानिक रहिवाशांना, अशी मी सर्वांना विनंती करते. आता तुम्ही पाहिलं की जे स्थानिक रहिवाशी आहे शांती वैभव सोसायटीमध्ये ते राहत आहेत, त्यांचे आत्ता तुम्ही पाहता तिथे तुम्ही जाऊन बघू शकता की त्या ठिकाणी त्यांच्याही पूर्ण कंपाऊंड वॉलला पूर्ण क्रॅक गेलेले आहेत. आजूबाजूचे जे रहिवाशी आहेत त्यांनी कोणताही प्रकारचा स्पेस हा इथे ठेवलेला नाही आहे. आणि जे आता कन्स्ट्रक्शन चालू आहे त्यांनाही मला वाटतं महानगरपालिकेनेही बजावणी केली असून सुद्धा या ठिकाणी कामकाज चालू आहे. म्हणून मी परत विनंती करते आयुक्त साहेबांना की तुम्ही लक्ष देऊन या ठिकाणी योग्य तो निर्णय घ्यावा. डेव्हलपर्स, कॉन्ट्रॅक्टर यांच्यासोबत नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी सामील असतील तसेच योग्य ती पडताळणी करून काम केले पाहिजे असे माजी नगरसेविका स्वप्ना गावडे यांनी सांगितले. नागरिकांनी इथे त्यांना सांगितलं की सकाळी 7 वाजल्यापासून काम चालतं ते रात्री 8 वाजेपर्यंत हे काम चालू असतं. या ठिकाणी मला असं वाटतं की रहिवाशी हा प्लॉट जो आहे ह्या पूर्ण चारी बाजूंनी रहिवाशांनी घेरलेला आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी फक्त सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंतच ह्या ठिकाणी काम चाललं पाहिजे. काम किती वेळा चालावं ह्या आधी जे काम चाललेलं आहे त्याची परवानगीची पडताळणी करावी. या ठिकाणी मी महानगरपालिका तसेच लोकल जे आमचे पोलीस स्टेशन आहे यांनाही मी विनंती करते की तुम्ही योग्य ती सर्व पूर्तता करून ह्यांना पुढचं काम चालू करून देण्यात यावं. नाही, या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्टरला आम्ही ज्यांनी 14,85,000 जे कंपाऊंड वॉलचं त्यांनी बिल दिलं या ठिकाणी ते तर त्याला लायबलच आहे, त्यांनी ते बिल तर दिलंच पाहिजे. पण इथून पुढेही जे नुकसान होईल ते त्या सोसायटींना आणि रहिवाशांना त्यांनी द्यावेत असं मी डेव्हलपर्स आणि कॉन्ट्रॅक्टरलाही सांगू इच्छिते. हे काम चालू झाल्यापासून इथे कोणत्याही प्रकारची टेक्नॉलॉजी नाही आणि त्यांनी लक्ष न देता कोणत्याही प्रकारची दक्षता घेतलेली नाही असे शांती सोसायटीचे प्रतिनिधी NA इंदुलकर यांनी सांगितले. शांतीवय सोसायटीचे प्रतिनिधी म्हणून मी आज इथे आलेलो आहे. या प्लॉटवरती हे काम चालू झाल्यापासून एक्सकॅव्हेशनचं काम सुरू झालेलं आहे आणि ते ज्या प्रकारे ज्या पद्धतीने काम सुरू झालेलं आहे त्या गावामध्ये टेक्नॉलॉजीच्या संदर्भात पूर्णपणे बोंबाबोंब आहे. कुठल्याही प्रकारचे टेक्नॉलॉजीचा अवगत नसल्या प्रकारे ते चालू आहे आणि त्यामुळे त्याच्या संलग्न असलेली सोसायटी शांतीवय सोसायटी ह्या सोसायटीच्या पेवमेंटमध्ये आणि कंपाऊंड वॉलला ज्या प्रकारचे क्रॅक झालेत हे निव्वळ ह्यांच्या चुकीच्या टेक्नॉलॉजीमुळे गेलेले आहेत आणि कुठल्या प्रकारची खबरदारी घेतलेली नाही. आम्हाला असं वाटतं की हे काम सुरू करण्यापूर्वी त्यांनी सौर पाईल्स मारून बाजूच्या सोसायटीचं प्रोटेक्शन बघणं हे फार महत्त्वाची बाब होती, ती त्यांनी कुठलंही लक्ष दिलेलं नाही. आणि ह्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना माहिती वारंवार करून देखील त्यांनी कुठल्या प्रकारची दक्षता घेतलेली नाही. आता हे क्रॅक्स आल्यानंतर आम्ही त्या सोसायटीचे चेअरमन श्री AK कांबळे
त्यांचे सेक्रेटरी DV शिंदे आणि इथे म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा इस्टेट कॉर्पोरेशनच्या मध्ये सुद्धा दिलेलं आहे, सिडको एस्टेट डिपार्टमेंटला लेटर दिलेलं आहे, पोलीस स्टेशनचा लेटर गेलेलं आहे आणि पुढच्या कारवाई संदर्भात आम्ही यांच्यावरती कागदोपत्री पूर्ण कारवाई केलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की ह्या काम करण्याविषयी काही जरी म्हणणं नसलं तरी ह्याच्यात लागणाऱ्या सगळ्या ज्या काय प्रमाणपत्रांच्या लागतात त्या आमच्या प्रामाणिकपणे असाव्यात आणि बाजूला कुठल्याही प्रकारचा ह्याच्यामध्ये आम्हाला सोसायटीला कुठलाही धोका होऊ नये ह्यामुळे आम्ही त्यांच्या ह्या गोष्टी कानावर घातलेल्या आहेत. ह्या सोसायटीची मागील 15 वर्षांपासून जी स्थिती आहे ती आम्हाला ह्याच्याबद्दल फारसं काय बोलायची इच्छा नाही आहे. परंतु आता मुद्दा असा आहे की ह्या सोसायटीच्या अगोदरच्या कालावधीत देखील ज्या कॉन्ट्रॅक्टने कामं केली होती त्याने सुद्धा अगोदरच्या जे एक्स्कॅव्हेशन केलं होतं त्यावेळेला आमचं एक्झिस्टिंग जे कंपाऊंडवालं होतं आमच्या OC पूर्वीचं किंवा बांधकामादरम्यानचं ते पूर्ण कोलॅप्स झालेलं होतं. त्याच्या देखील आम्ही त्यांना पत्रावर केला. त्याच्या संदर्भात कुठल्या प्रकारची दक्षता त्या कमिटीने घेतली नाही ना कॉन्ट्रॅक्टमार्फत ते कोणी खबरदारी घेण्याचं भाग पाडलं नाही. त्याच्यानंतर आम्ही मागील 6 महिन्यापूर्वी आम्ही सोसायटीमध्ये डेव्हलपमेंटच्या अंतर्गत जी कामं काढली होती त्याच्यामध्ये आम्ही ते कंपाऊंड वॉल ह्यांची बांधकाम करण्याची भूमिका काय असेल, ह्यांची डेव्हलपमेंट करण्याचा प्रकार काय असेल हे संभाव्य म्हणून आम्ही जगामध्ये कुठेही कंपाऊंड वॉलला पाईल्स मारून कंपाऊंड केलं जातं असं तुम्ही फारसं बघायला मिळणार नाही. परंतु आम्ही त्या पूर्ण पट्ट्याला कंपाऊंड वॉलला पाईल्स मारून बांधकाम केलं जेणेकरून कुठल्याही प्रकारे आम्हाला धोका होऊ नये आणि त्याचा येणारा खर्च जवळपास 14,85,000चं बिल आम्ही त्या सोसायटीच्या सेक्रेटरीला दिलेलं आहे आणि ते देण्याबद्दल त्यांना दिलं होय तर म्हणतात, पण कुठल्याही प्रकारे त्यांची जबाबदारीपूर्वक त्यांनी त्या विषयावर चर्चा केलेली नाही. त्यामुळे त्यांना आम्ही आता मेलद्वारे हार्ड कॉपी ते पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी ह्या विषयाची पूर्णपणे काळजी घ्यावी आणि आमचा होणारा धोका आता जो झालेला आहे तो धोका आणि भविष्यामध्ये ह्या पूर्ण टेक्नॉलॉजी होणाऱ्या कामाबद्दल आमचा जर भविष्यात धोका काय येणार असेल तर त्याची खबरदारी घेण्यासाठी आम्हाला त्यांनी शाश्वत करावं एवढं आमचं प्रामाणिक मत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित रेणुसेसह प्रिया भुजबळांचा रिपोर्ट आवाज टुडे. Subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news.